हॅलो स्टुडंट्स, आज आपण बघणार आहे लॉज ऑफ मोशन्स व्हिडिओ नंबर 2 लेक्चर नंबर 2. तर आज आपण इंट्रोडक्शन न बघता आपण डायरेक्ट बघणार आहे की लॉज ऑफ मोशनचे लॉज जे जनकाने सांगितलं आहे त्याचं नाव आहे सायंटिस्ट, त्याचं नाव आहे न्यूटन, सर आयझॅक न्यूटन. तर त्याचेच आपण आज काय करणार आहे, लॉज बघणार आहे. तर हेडिंग घ्यायचं आहे न्यूटन्स लॉज. आज आपण टोटल 2 लॉज बघायचे आहेत. न्यूटनचे टोटल 3 लॉज आहेत जे का लॉज ऑफ मोशन्स म्हणून ओळखले जाते. तर त्यामधले 2 लॉज बघायचे. तर लॉज फर्स्ट लॉ, न्यूटनचा फर्स्ट लॉ म्हणते एव्हरी बॉडी ॲट अ रेस्ट इट कुड नॉट बी चेंजेस देअर पोझिशन्स विदाउट अप्लाइंग एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स. Every body at a rest or uniform velocity or uniform motions. Directly लिहायचं आहे फर्स्ट लॉ. एव्हरी बॉडी ॲट रेस्ट or uniform motion continuously following the uniform motion. Every body at a rest or their uniform motions until without applying. ते कशा असतात, स्टेटमध्ये तर असतात किंवा रेस्टमध्ये तर असतात किंवा कसे असतात ते युनिफॉर्म मोशनमध्ये असतात. कधीपर्यंत, विदाउट अप्लाइंग एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स. एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स हे आहे न्यूटनचं फर्स्ट लॉ. एखादी बॉडी रेस्टमध्ये आहे किंवा त्या युनिफॉर्म वेलॉसिटीमध्ये ट्रॅव्हल करते, त्या बॉडीचं स्टेट चेंज करण्यासाठी जी काही, म्हणजे त्या बॉडी एका स्टेटमध्ये आहे ॲट अ रेस्ट आणि त्याचं स्टेट चेंज करण्यासाठी, त्याला मोशनमध्ये आणण्यासाठी किंवा मोशन्स बॉडी स्टॉप करण्यासाठी जी काही आवश्यक आहे ते आहे एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स. आता ह्या फर्स्ट लॉचे आपण इम्पॉर्टंट बघितलेलं. फर्स्ट लॉ अजून एकदा रिपीट करा. इम्पॉर्टंट ऑफ फर्स्ट लॉ. फर्स्ट लॉ काय, एव्हरी बॉडी ॲट अ रेस्ट और युनिफॉर्म वेलॉसिटी और युनिफॉर्म मोशन्स until without applying the external force. ज्या बॉडीला, एखादी बॉडी रेस्टमध्ये आहे किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये आहे, एखाद्या मोशनमधल्या बॉडीला थांबवायचं असेल किंवा थांबलेल्या बॉडीला मोशन अप्लाय करायचं असेल तर तेव्हाच असते जेव्हा ती अनबॅलेन्स्ड एक्सटर्नल फोर्स अप्लाय केली जाते. ठीक आहे. तर काही इम्पॉर्टन्स आहेत. इट शोज द इक्विलिब्रियम बिटवीन द स्टेट ऑफ रेस्ट अँड स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन्स. इट शोज, फर्स्ट इम्पॉर्टंट आहे, इट शोज the relation, it shows the relation between state of rest, कशामध्ये आहे, state of rest and state of uniform motions. जी काही ही फर्स्ट लॉ काय दाखवते आपल्याला, स्टेट ऑफ जे काही इक्वेशन्स आहेत, जी काही अनबॅलेन्स्ड फोर्स अप्लाय केल्यानंतर जे काही स्टेट्स चेंज होते, स्टेट ऑफ रेस्ट अँड स्टेट ऑफ मोशन. जे अनबॅलेन्स फोर्स अप्लाय केल्यानंतर जी काही रेस्टमधली बॉडी मोशनमध्ये जाते किंवा मोशनमधली बॉडी रेस्टमध्ये येते, ते काय रिलेशन दाखवते, फर्स्ट ह्या दोन्हीमधलं रिलेशन्स दाखवते. आणि हे काय दाखवते, स्ट्रेट लाईन अँड अनबॅलेन्स्ड फोर्स आर चेंजेस. काय चेंज करते, स्ट्रेट लाईनमधले मोशन आहे आणि ते अनबॅलेन्स्ड जे फोर्स आपण अप्लायड केला जातो, हे जे काही रिलेशन्स आहे स्ट्रेट लाईनमध्ये रिलेशन दाखवले जाते. आणि अनदर एक युजेस म्हणजे जे काही अनबॅलेन्स्ड फोर्स आपण यूज केलं जातं, हे काय कशासाठी, की चेंजेस देअर स्टेट. जे काही अनबॅलेन्स्ड फोर्स अप्लाय करतो त्याचं कशासाठी, इट चेंजेस देअर स्टेट्स. देन इट डिफाइन्स द फोर्स ऑफ फिजिकल क्वांटिटी टू ब्रिंग्स अबाउट द चेंजेस ऑफ मोशन्स. काय कशासाठी वापरलं जातं, इट डिफाईन्स द फोर्स. हे जे काही फोर्स दाखवलं जातं फिजिकल क्वांटिटीचं, जे काही ब्रिंग कशापासून, म्हणजे ब्रिंग्स द चेंजेस ऑफ देअर स्टेट्स. स्टेट चेंज करण्यासाठी याचा देखील वापर केला जातो. हे काय दाखवलं जाते,
कुठल्या फोर्सपासून कुठली चेंजेस झालेले आहेत किंवा एखादा अनबॅलेन्स्ड फोर्स यावर अप्लाय केला तर एखाद्या फिजिकल क्वांटिटीवर ती बॉडी मोशन्समधून रेस्टमध्ये होते किंवा रेस्टमधून मोशनमध्ये होते, हेच अनदर स्टेट चेंज केलं जातं, स्टेट चेंज करण्यासाठी यूज केलं जातं. आणि त्याचबरोबर हे मोमेंट ऑफ इनर्शियाचं देखील या ठिकाणी काही रिलेशन्स सांगितलेले आहेत. इट डिफाईन्स द इनर्शिया ऑफ द बॉडी. हे इनर्शिया देखील डिफाईन केलं जातं. डिफाईन्स inertia. It defines कशासाठी? इट डिफाइन्स इनर्शिया ॲज ए फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. काय वापरलं जातं? एक फंडामेंटल प्रॉपर्टी म्हणून वापरलं जातं. काय वापरलं जातं? इनर्शिया. इट डिफाइन्स द इनर्शिया ॲज ए फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ एव्हरी फिजिकल बॉडी, एव्हरी फिजिकल ऑब्जेक्ट ॲट रेस्ट to any changes their states. Okay, and inertial mass, it is the ratio. Inertia defined काय म्हणून डिफाइन केलं जातं? It is defined as the fundamental property of the body of any physical object to resist. काय केलं जातं? Resist any changes of the inertia. समजली की फर्स्ट लॉमध्ये काय वापरलं जातं? पहिल्यांदा इट शोज द रिलेशन बिटवीन द स्टेट ऑफ मोशन्स अँड स्टेट ऑफ रेस्ट. जे अनबॅलन्स्ड फोर्स अप्लाय केल्यानंतर ह्या गोष्टी होत असतात. त्यानंतर हे सांगितलं की इट डिफाइन्स द इनर्शिया ॲज अ फंडामेंटल फिजिकल प्रॉपर्टी ऑफ द रेजिस्ट ऑफ एनी चेंजेस ऑफ एव्हरी फिजिकल क्वांटिटीज, एव्हरी फिजिकल ऑब्जेक्ट. त्याचे स्टेट चेंज करण्यासाठी स्टेट ऑफ फिजिकल क्वांटिटी. त्यानंतर इनर्शियल मासचं देखील एक फॉर्म्युला त्यांनी सांगितलं. इट इज द रेशिओ ऑफ नेट फोर्स, म्हणजे जे काही फोर्स अप्लाइड नेट फर्स्ट, सेकंड अँड थर्ड, इट मास ऑफ किंवा मास ऑफ इनर्शिया और इनर्शियल मास इज रेशिओ ऑफ net force that is and accelerations, corresponding accelerations. काय दाखवलं जातं? नेट फोर्स आणि करस्पॉन्डिंग ॲक्सिलरेशनचं रेशो दाखवलं जातं. काय? मास, इनर्शियल मास. इनर्शियल मास m इज इक्वल टू m कन्सिडर करू, नेट फोर्स f अँड ॲक्सेलरेशन्स, करस्पॉन्डिंग ॲक्सेलरेशन a. दिस इज द फर्स्ट लॉ अँड देअर युजेस, देअर इम्पॉर्टन्स. फर्स्ट लॉ काय म्हणते? एव्हरी बॉडी ॲट अ रेस्ट. एव्हरी बॉडी कधी असते? रेस्टमध्ये असते किंवा त्याच्या युनिफॉर्म मोशनमध्ये असते. कधीपर्यंत? अंटिल विदाऊट अप्लाइंग देअर अनबॅलेन्स्ड फोर्स टू ऑपोजिट और अनबॅलेन्स्ड फोर्स. यावर कुठलेही एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स एका बॉडीवर अप्लाय करत नाही तर ती बॉडी त्याची चेंज, स्टेट ऑफ जे काही मोशन आहे ते चेंज करत नाही. त्यानंतर आहे सेकंड लॉ. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम is directly proportional to applied force. Rate of change of momentum of the any rigid body is directly proportional to the applied force. It takes place directly. Rate of change of momentum. Rate of change of momentum is directly proportional to applied force
अप्लाइड फोर्स. आणि हे कसं असते, इट इज डायरेक्टेड टुवर्ड्स टू द फोर्स. इट्स डायरेक्शन्स फोर्सच्या डायरेक्शनमध्ये असते. कन्सिडर एफ इज इक्वल टू, म्हणजे जे काही लॉ सांगितलं, एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डी पी बाय डी टी, म्हणजे इट इज प्रपोर्शनल टू एफ इज इक्वल टू डी पी बाय डी टी. देन पी इज इक्वल टू एम इंटू velocity v, mass into velocity. Momentum is mass into velocity. Then हे जे काय p इज इक्वल टू एम व्ही आहे त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करायचं आहे. व्हेरिएबल फक्त वेलॉसिटी आहे, मास ही कॉन्स्टंट असते. देन एफ इज इक्वल टू मास आउटसाइड एम इंटू डी व्ही बाय डी टी. डी व्ही बाय डी टी म्हणजे आपण याच्या अगोदरच्या टॉपिकमध्ये बघितलं की चेंज इन वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. दिस इज कॉल्ड ॲज ॲक्सेलरेशन्स. एफ इज इक्वल टू एम इंटू ए, ते सेकंड लॉ आहे. मास इंटू ॲक्सेलरेशन, अप्लाइड फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. तर याची इम्पॉर्टन्स बघायची आहे आपल्याला. इम्पॉर्टन्स ऑफ सेकंड लॉ. सेकंड लॉची जी काही इम्पॉर्टन्स आहे, सेकंड लॉची जी काही गरज आहे, युजेस आहे, या ठिकाणी आपण बघितलं. तर सेकंड लॉ काय करते, मॅथमॅटिकल रिलेशन दाखवते. इट शोज द मॅथमॅटिकल रिलेशन बिटवीन फोर्स अँड मोमेंटम. मॅथमॅटिकल फॉर्म्युलेशन्स ऑफ द मेजरमेंट्स ऑफ मोमेंट अँड फोर्स. तुम्ही इट शोज मॅथमॅटिकल फॉर्म्युलेशन्स of mathematical formulation of force and momentum, change in momentum. चेंज इन मोमेंटम हे काय केलं जातं, एक मॅथमॅटिकल इक्वेशन दाखवलं जातं. इट शोज द मॅथमॅटिकल फॉर्म्युलेशन्स. मॅथमॅटिक्सचं फॉर्म्युला दाखवलं जातं कशासाठी, फोर्स आणि कशाच्यामध्ये, फोर्स आणि मोमेंटममध्ये. त्यानंतर इट डिफाईन्स पी इज इक्वल टू एम व्ही, जे काय आपण लिहिलं आहे. इट डिफाईन्स पी इज इक्वल टू एम व्ही ॲट इन्स्टंट व्हॉट ॲज द फंडामेंटल क्वांटिटी, म्हणजे ॲज अ फंडामेंटल क्वांटिटी. वेलॉसिटी कशासाठी, ॲज अ फंडामेंटल क्वांटिटी म्हणून यूज केलं जातं. चेंज द फोर्स नेसेसरी टू द वेलॉसिटी. हे कशासाठी, हे फोर्स मोमेंटम चेंज करण्यासाठी फक्त फोर्सची गरज आहे, वेलॉसिटीची गरज नाही आहे. हे दाखवण्यासाठी काय केलेलं आहे, इट डिफाईन्स द फोर्स ॲज अ फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. इट डिफाईन्स velocity p is equal to mv, p equal to mv and velocity as a fundamental quantity to related. आणि जे काही फोर्स आहे गरजेचं आहे, कशासाठी गरजेचं आहे की मोमेंटम चेंज करण्यासाठी, आणि वेलॉसिटीची गरज नाही आहे मोमेंटम चेंज करण्यासाठी. ह्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहेत. अँड वेलॉसिटी ॲज ए fundamental physical quantity, and it gives the relations between force and momentum. Then जे काही अरिस्टॉटलची जी काही फॅलसी होती की ती अनबॅलन्स्ड फोर्स वगैरे का आहे, त्या देखील या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. इट फॉलो द अरिस्टॉटल फॅलसी is overcomes by the second law of motions. अरिस्टॉटल फॅलसी जे काय हे ओव्हरकम झालेलं आहे यामध्ये, आणि अनबॅलन्स्ड फोर्स जे काय आहे त्या गोष्टी, चेंज इन वेलॉसिटी, चेंज इन ॲक्सेलरेशन्स, अशा पद्धतीनं या ठिकाणी फर्स्ट अँड सेकंड लॉ आणि त्याचे इम्पॉर्टन्स या ठिकाणी झाले आहेत. तर परत एकदा इम्पॉर्टन्स एवढं काय इम्पॉर्टन्स देऊन आपण जे काही लॉज आहेत, लॉज ऑफ मोशन्स, फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ. फर्स्ट लॉ, एव्हरीबॉडी ॲट अ रेस्ट ऑर युनिफॉर्म मोशन्स त्या टाईमपर्यंत असते जोपर्यंत आपण एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स अप्लाय करत नाही.
विदाउट अप्लाइंग एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड फोर्स. त्यानंतर आहे सेकंड लॉज ऑफ मोशन्स, जे काही न्यूटनचे आहे. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स अँड द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली टुवर्ड्स टू द अप्लाइड फोर्स. आणि रेट ऑफ मोमेंटम इज इक्वल टू मास इंटू वेलॉसिटी. देन the force F is equal to mass into rate of change of velocity. Then rate of change of velocity, it is the accelerations, and force is equal to mass into acceleration. ठीक आहे. या ठिकाणी दोन जे न्यूटनचे लॉज झाले आणि त्याचे इम्पॉर्टन्स देखील आपल्याला झालेले आहेत. तर आपण थर्ड लॉज नेक्स्ट व्हिडिओमध्ये थर्ड लॉ आणि त्याचे इम्पॉर्टन्स बघणार आहे आणि त्यानंतर आपण टाईप्स ऑफ फोर्स देखील बघणार.